बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शासकीय निवासस्थानी विराजमान गणपतीची आरती करण्याचा मान शेतकऱ्यांच्या मुलांना मिळालाय. ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या करून जीवन संपवलं त्या शेतकऱ्यांच्या मुलांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आरतीसाठी निमंत्रण देण्यात आलं. एकूण 25 मुलं आणि 25 मुली वर्षावर दाखल झाल्यात. महाराष्ट्रातील 27 जिल्ह्यातून ही मुलं वर्षावर दाखल झाली आहेत. त्र्यंबकेश्वर येथील आधार तीर्थ अनाथाश्रमातील सर्व 50 मुलं दाखल झाली आहेत. गेल्या वर्षी देखील या सर्वांना आरतीसाठी बोलावून मुख्यमंत्र्यांनी मदत केली होती. बजरही वृंदावन बेलो, बजरही वृंदावन बेलो, नमर शीतल कस्तूरी तिलक तन शीतल तेरे सुन गो कुमारी. आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की. बोलो राधे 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 राधे, बोलो राधे राधे तो चले आएंगे बिहारी. राधे राधे तो चले आएंगे बिहारी. आएंगे बिहारी बड़े आएंगे बिहारी. आएंगे बिहारी बड़े आएंगे बिहारी. बोलो राधे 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 तो चले आएंगे बिहारी. राधे राधे तो चले आएंगे बिहारी. अषाढ़ उचारम मेघमलारम बलिदारम जलधारम जलधारम दादूरकारम मयूरपुकारम गणिकातारम विस्तारम नलहि संभारम प्यासयपारम नंदकुमारम निर्चारी निर्चारी. राधे प्यारी में बलिहारी गोकुल आओ गिरधारी रे दिन गोकुल आओ गिरधारी. नवरात्र नवेली बनियल बोली, नवरात्र नवेली बनियल बेली. भाव भरेली भवकेली भवकेली, अनहद पर खेली कमर कसेली. संग सादेली सादेली बन चंपक बेली. मान भरेली सोल सजेली शृंगारी शृंगारी. मुंडा चंडी ध्वजात चंडी असुर विखंडी अवतारी रे माँ असुर विखंडी. वेंकटरमण गोविंद श्रीनिवास गोविंद. वेंकटरमण गोविंद श्रीनिवास गोविंद. वेंकटरमण गोविंद श्रीनिवास गोविंद. वेंकटरमण गोविंद श्रीनिवास गोविंद. हे
जान पाहि न रूप तुझे प्रेमे आनंदित आनंदित पावे वारि न बड़े नमा तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सदा तमेव तमेव विद्या दविरं तमेव तमेव सर्वं मम देव देवा ताये माता मनसेन्द्रियेर्वा बुद्ध्यात्मना वा प्रभुविश्वभावा करोमि यज्ञ सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वसुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे गणपति बाप्पा मोरया मंगल मूर्ति मोरया हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे गणपति गजानंद महाराज की जले शीतले करणं पुष्पे देवताभिवंदनम भगवान जी को हस्तो प्रक्षाल्य मंत्र पुष्पांजलिं ओम जगनेन जगन्मय दंत देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्ना साध्याः सन्ति देवाः ओम राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय गुरुमहे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं परमेष्ट्यं राज्यं महाराज्यं राज्यमध्यप्रभयन्त्यान् सर्वभौमः सर्वायुषः अन्तर्तापदादं पृथिव्ये समुद्रायन्तयां करुणा एकते एष श्लोको भगितो वरुतः विष्टरो शिवान् गृहे ओम आविक्षत्यस्य महाप्रेम देवा सभा सभैते ओम विश्वदश्चक्षुरुद विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुद विश्वदस्पात्ता संभाव्यां समिमं देववन्त देव एकः ध्याये नित्यं महेशं रजगिरिवं चारुचन्द्रावतत्सं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमकराभीतिहस्तं प्रसन्नं दुर्भिं पाशां कुशाब्जां भयवरजतं चन्द्रमौलिं त्रिनेत्रं ध्यायेच्छान्तमीशं गणपतिमलं श्रीसमेतं प्रसन्नं गणपति गजानन्द महाराज की जय। गणपति बाप्पा मोरया मंगल मूर्ति मोरया। सभी जन आते जाइए और भगवान के दर्शन करते जाइए। मोरया रे बापा मोरया रे बापा मोरया रे बापा मोरया रे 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 ए मोरया रे बापा मोरया रे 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 गणपति बापा मोरया मंगल मूर्ति मोरया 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 मोरया रे बापा मोरया रे
बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे गजानन मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे सुख करता हे दुख हरता सुख करता हे दुख हरता विघ्न विनाशक गणराया विघ्न विनाशक आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.